देवळाने तालुका येवला येथे घराच्या छताला मफलरच्या साह्यानं गळफास घेऊन एकानं आत्महत्या केल्यानं एकच खळबळ उडाली असून कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केल्याचं परिसरात बोललं जात आहे. देवळाने तालुका येवला येथील सोनेबापू महिपत जाधव वय 47 राहणार देवळाने तालुका येवला यानं दिनांक 21 फेब्रुवारी रोजी पहाटे 1:30 सुमारास घरातल्या छताला मफलरच्या साह्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. दरम्यान सकाळी हा प्रकार त्यांचे बंधू उत्तम महिपत जाधव यांना लक्षात येताच त्यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार मयत सोनेबापू जाधव यानं व्यसनाच्या अवस्थेत हे कृत्य केले असावे असा अंदाज व्यक्त केला जात आहे. यावेळी घटनास्थळी येवला तालुका ग्रामीण पोलीस निरीक्षक श्री अनिल भवारी, ASI तांदळकर, पोलीस हवालदार PN हेंबाडे, संदीप पगार आदींनी धाव घेऊन पंचनामा केला असून या घटनेची नोंद अकस्मात मृत्यू म्हणून करण्यात आली आहे. दरम्यान मयत सोनेबापू जाधव याच्या पश्चात पत्नी हिराबाई, आकाश व पवन ये दोन मुले असून ते जागरण गोंधळासह शेतमजुरी करून आपला उदरनिर्वाह करत असल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. दरम्यान सोनेबापू जाधव यांना आत्महत्या का केली, कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली का हे पोलीस तपासात सिद्ध होईल. मात्र घटनेचे कारण सध्या अस्पष्ट असून पुढील तपास ASI तांदळकर हे करत आहेत. SK9 येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे. देवळाने तालुका येवला येथील एक इसम नावे सोनेबापू महिपत जाधव यानं आपल्या राहत्या घराला मफलरीच्या साह्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. दरम्यान त्यांचे बंधू उत्तम महिपत जाधव यांनी येवला तालुका पोलीस स्टेशनला दिलेल्या माहितीनुसार या इसमानं नशेमध्ये असताना हे कृत्य केले आहे. दरम्यान त्यांनी ही आत्महत्या का केली, त्यांच्या मागे काही कर्जाचा डोंगर होता का हे आता पोलीस तपासांती सिद्ध होईल. या घटनेची माहिती येवला तालुका पोलीस निरीक्षक श्री अनिल भवारी, बीट अंमलदार ASI तांदळकर यांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मृत्यूची नोंद केली आहे आणि आकस्मिक मृत्यूची नोंद येवला तालुका पोलीस स्टेशनला करण्यात आली आहे. या घटनेचा तपास येवला तालुका पोलीस करत आहेत. SK9 येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे.